नमस्कार, मी गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे सुरणाची एक छान मस्त चायनीज रेसिपी। सुरण खाल्ला जात नाही, बऱ्याच जणांना तो आवडत नाही, पण अशा पद्धतीने जर त्याची आपण रेसिपी केली तर नक्की आवडेल आणि नेहमी खाल्ला जाईल, कारण तो औषधी आहे। याआधी मी सुरणाचे समोसे आणि सुरणाचे वडे या रेसिपींचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, ते पण बघा। अतिशय छान टेस्ट असलेले समोसे आणि वडे आहेत। माझी तुम्हाला विनंती आहे की माझ्या रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या रेसिपीला लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करीन त्यावेळेला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल। तर आता आपण लगेचच बघूया सुरणाची ही चायनीज रेसिपी कशी करायची। चला। सुरण शिजवून फोडी करून घेतलेल्या आहेत, साधारण 150 ग्रॅम। मैदा घेतलेला आहे अर्धी वाटी, कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे पाव वाटी, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे 1 चमचा, काळी मिरी पूड घेतलेली आहे 1 चमचा, लाल तिखट घेतलेला आहे 1 चमचा, मीठ घेतलेलं आहे, सोया सॉस आहे 1 चमचा आणि अर्धी लिंबाची फोड घेतलेली आहे। पाणी घेतलेलं आहे, आपल्याला बॅटर बनवायचं आहे। बॅटर तयार करण्यासाठी सर्वप्रथम मैदा घेऊया, कॉर्नफ्लोअर, आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया, काळी मिरी पूड, लाल तिखट, मीठ घालूया चवीनुसार, सोया सॉस, लिंबाचा रस आपण टाकणार आहोत। लिंबामुळे सुरणाचा खाजरेपणा अगदी निघून जातो। आणि आपण आता थोडं पाणी घालून छान घट्टसर बॅटर तयार करून घेणार आहोत। बॅटर आपलं तयार झालेलं आहे, बघू शकता। याच्यामध्ये आता हा सुरण घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया। सुरण मी जेव्हा शिजवला तेव्हा त्याच्यामध्ये 2 कोकमही घातले होते। आता आपण हे साधारण अर्धा तास झाकून ठेवणार आहोत। अर्धा तास झाला आहे आणि आता तेल तापत ठेवलेलं आहे। याच्यामध्ये आता आपण या सुरणाच्या फोडी छान फ्राय करून घेणार आहोत। मस्त क्रिस्पी अशा आपण फ्राय करणार आहोत। जेव्हा आपण सुरणाच्या सर्व फोडी याच्यात टाकणार आहोत तेव्हा एक 5 मिनिटांनंतर आपण या पलटणार आहोत, त्यामुळे खालची बाजू छान शिजली जाते। अशा प्रकारे छान फ्राय करून घेणार आहोत। मस्त क्रिस्पी झाले बघा। सर्व सुरण आता आपले फ्राय करून झालेले आहेत। आता आपण पुढची कृती काय करायची ते बघूया। सुरण फ्राय करून झालेलं आहे आणि आता आपण सुरण चिली कशी करायची त्याचं आधी साहित्य बघूया। इथं सुरण तुम्ही बघू शकता, मस्त क्रिस्पी फ्राय झालेला आहे। छान असाच फ्राय करून घ्यायचा आहे। पौष्टिकता वाढवण्यासाठी बीट घेतलेला आहे, बीट पण मी उकडून घेतलेला आहे आणि त्याच्या फोडी केलेल्या आहेत। सिमला मिरची घेतलेली आहे, सिमला मिरचीचे छान असे काप करून घेतलेले आहेत। गाजर घेतलेला आहे, गाजराचे पण छान तुकडे करून घेतलेले आहेत। कांदा घेतलेला आहे, कांद्याचे असे मी पीसेस वेगळे करून घेतलेले आहेत। कांदा पात घेतलेली आहे 1 वाटी बारीक चिरून। कॉर्नफ्लोअर साधारण 4 चमचे मी घेतलेला आहे पाण्यात मिक्स करून। आलं बारीक चिरून घेतलेलं आहे 2 चमचे, लसूण बारीक चिरून घेतलेली आहे 2 चमचे, ओली मिरची बारीक चिरून घेतलेली आहे 2 चमचे, सोया सॉस घेतलेला आहे साधारण 1 चमचा, रेड चिली सॉस घेतलेला आहे 1 चमचा,
टोमॅटो सॉस घेतलेला आहे 2 चमचे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. आणि आता आपण सुरण चिली कशी करायची ते बघूया. मी साधारण 2 टेबलस्पून तेल घेतलं होतं छान तापवून. त्याच्यामध्ये आता आपण टाकली आहे लसूण, आल्याचे तुकडे टाकून घेऊयात, मिरची आणि छान तांबूस कलर येईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. आता टाकूयात भोपळी मिरची, बीट, गाजर, कांद्याचे काप सर्व परतून घेऊया. हे जास्त आपण परतणार नाही आहोत, अगदी 1 मिनिटभर परतायचं आहे. याच्यामध्ये आता आपण सॉसेस टाकून घेऊया. सोया सॉस, परतून घेऊया लगेचच. टोमॅटो सॉस जर तुम्हाला कमी वाटला तर तुम्ही अजून थोडा जास्त वाढवा. आता याच्यामध्ये आपण जे सुरण फ्राय करून घेतलेले आहेत ते टाकणार आहोत. कॉर्नफ्लॉवरची आपण जी पेस्ट केली आहे ती टाकून घेऊया. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक साधारण अर्धा मिनिट आपण हे सर्व छान परतून घेऊया. कांदा पात टाकून घेऊया. चवीनुसार मीठ, छान परतून घेऊया सर्व. कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर तुम्हाला आवडत असेल तर टाका, किंवा नसेल आवडत तर नाही टाकली तरी पण चालेल, पण कोथिंबीरीने आणखीन छान स्वाद येतो. मस्त परतून घेऊया. चिली आपली जवळ तयार झालेली आहे. अतिशय छान टेस्टी अशी चिली आहे. मुलांना दिली तर मुलांना समजणारही नाही की हे चिली सुरण आहे की चिकन आहे. मुलांना पौष्टिक खाऊ घालायचं असेल आणि सुरण खाऊ घालायचं असेल तर तो अशा पद्धतीने करून बघा. नक्कीच मुलं अगदी आवडीने खातील. खूप छान मस्त दिसते बघा, अगदी चिकनची पीसेस असल्यासारखं दिसतंय. चिली आपली तयार झालेली आहे. मंडळी, माझी सुरण चिलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमधून कळवायला विसरू नका. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीताच स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.